प्रकार वैयक्तिक मागणी पत्रक म्हणजे काय बघितलं. त्याचा दुसरा प्रकार आहे बाजार मागणी पत्रक. बाजार मागणी पत्रक म्हणजे बघायला झालं तर विशिष्ट काळात वेगवेगळ्या ग्राहकांनी वेगवेगळ्या किमतीला जी केलेली एकूण मागणी असते ते दर्शविणारं जे तक्ता असतं त्याला बाजार मागणी पत्रक असे म्हणतात. हा बाजार मागणी पत्रक म्हणजे बाजारातील सर्व उपभोक्त्यांनी केलेल्या मागणीची बेरीज असते. ते समजून घेत असताना आपल्याला या ठिकाणी तक्ता दिलेला आहे आणि त्या तक्त्यामध्ये सेवा वस्तूची किंमत वेगवेगळी दिलेली आहे. या सेवा वस्तूच्या किमतीला बाजारात जे असंख्य उपभोक्ते असतात त्याच्यातील आपण 3 उपभोक्ते गृहीत पकडून त्या तिघांनी त्या वेगवेगळ्या किमतीला कशी मागणी केलेली आहे ती तक्त्यात दर्शवली आहे. त्याच्यात सुरुवातीला सेवा वस्तूची किंमत जेव्हा सर्वात जास्त 10 रुपये असते तेव्हा अ, ब आणि क उपभोक्ते किंमत जास्त असल्यामुळे मागणी कमी कमी करताना दिसून येतं आणि त्या जास्त किमतीला त्या तिघांच्याही मागणीची बेरीज केली असता आपल्याला बाजार मागणी माहिती होत असतं. आणि जेव्हा आपण बाजार मागणी बघायला गेलो तर असं म्हणू शकतो की जेव्हा बाजारात वस्तूची किंमत ही 10 रुपये असते तेव्हा मागणी सर्वात कमी म्हणजे 30 नगाची असते. त्यानंतर वस्तूची किंमत ही बाजारात कमी कमी होत गेली असता बाजारातील सर्व उपभोक्ते आपली मागणी वाढवत जातात. जेव्हा बाजारातील वस्तूची किंमत ही सर्वात कमी 2 रुपये असतं तेव्हा बाजारातील मागणी सर्वात जास्त असते. या ठिकाणी आपल्याला बाजार मागणी पत्रकावरून असं लक्षात येतं की कमी किमतीला मागणी जास्त आणि जास्त किमतीला मागणी कमी असा व्यस्त संबंध असल्यामुळे बाजार मागणी पत्रकाचा वक्र हा वरून खाली जाणारा किंवा डावीकडून उजवीकडे येणारा तयार झाल्याचे आपल्याला दिसून येते. तक्त्याच्या आधारे ही आकृती काढलेली आहे त्यामुळे हा वक्र वरून खाली जाताना आपल्याला दिसून येतो. थोडक्यात लक्षात ठेवायचं झालं तर मागणी पत्रक म्हणजे विशिष्ट काळात वेगवेगळ्या किमतीला जी वेगवेगळी मागणी असते ते दर्शविणारं जे कोष्टक असतं त्याला मागणी पत्रक म्हणतात. परंतु या मागणी पत्रकाचा जो पहिला प्रकार आहे वैयक्तिक मागणी पत्रक म्हणजे एका उपभोक्त्याने केलेली मागणी आणि ही एका उपभोक्त्याने केलेली जी मागणी असते ती सुद्धा तशीच असतं की विशिष्ट काळात विशिष्ट किमतीला एका उपभोक्त्याने केलेली जी मागणी असते त्याला वैयक्तिक मागणी म्हणतात. परंतु ज्या वेगवेगळ्या किमतीला वैयक्तिक उपभोक्ता जी वेगवेगळी मागणी दर्शवणारा जे कोष्टक असतं त्याला वैयक्तिक मागणी पत्रक असे म्हणतात. आणि या वैयक्तिक मागणी पत्रकामध्ये सुद्धा आपण याच्या पहिले समजून घेत असताना कमी किमतीला मागणी जास्त दिसली आणि जास्त किमतीला मागणी कमी दिसली. इथे सुद्धा याचा संबंध दिसून आला. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे बाजार मागणी पत्रकाच्या वक्रावरून खाली जाणारा तयार झाला त्याचप्रमाणे वैयक्तिक मागणी पत्रकाच्या वक्र सुद्धा वरून खाली जाणारा तयार झालेला आहे. इथे आता तुम्हाला समजलं असेल त्याच्यामुळे या ठिकाणी